दर्यापूर येथे गेल्या कित्येक वर्षांपासून राठीपुरा परिसरात असलेले बालमित्र नवदुर्गा उत्सव मंडळ कार्यरत असून 50 वर्षांची परंपरा अद्यापही कायम आहे। गेल्या 10 दिवसांपासून विविध कार्यक्रमाने नवदुर्गा उत्सव मोठ्या थाटामाटात संपन्न होत असताना मंडळातर्फे शाही भोज आयोजित करण्यात आला होता। पुरी भाजी, शिरा, शेव मसाला भात असे शाही भोजन टेबल खुर्च्या लावून देण्यात आले। भोजनाने महोत्सवाची सांगता करण्यात आली। सकाळी 10 वाजता संस्थेचे आश्रयदाते नंदू सोमानी यांच्या हस्ते आरती पूजा करण्यात आली। त्यानंतर महाप्रसादाची सुरुवात झाली। संस्थेचे प्रणय बिहाडे, सचिन उर्फ पप्पू बुंदेले, कपिले सर्व त्यांचे सहकारी बाल नवदुर्गा मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते। हजारो भाविक भक्तांनी या शाही प्रसादाचा आस्वाद घेतला। नवदुर्गा माता मिरवणुकीने उत्सवाची सांगता होणार असल्याचे पप्पू बुंदेले यांनी सांगितले। विदर्भ न्यूज करिता ज्येष्ठ प्रतिनिधी गजानन देशमुख यांचा हा वृत्तांत।